आज आपण आलेलो आहे पाटण या गावामध्ये, तालुका मावळ, जिल्हा पुणे या ठिकाणी असणाऱ्या आज आपण लेण्या करणार आहे। पाटण या गावामध्ये आपणाला एकूण 3 लेण्या पाहण्यास भेटतात। त्यापैकी परिचित असणारी एक लेणी आहे व ज्या 2 इतर अपरिचित लेण्या आहेत त्याचाही आपण आज अभ्यास करणार आहे। तर चला पाहू आपण अशा अपरिचित आणि सुंदर असणाऱ्या पाटण लेण्याच्या व्हिडिओ। आज फक्त मी तुम्हाला हे व्हिडिओ ड्रोन मार्फत दाखवणार आहे व काही मोजके असे फोटो तुम्हाला दाखवणार आहे। तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहताल हीच अपेक्षा ठेवून मी हा व्हिडिओ चालू करत आहे। आपण पाहू शकतो या ठिकाणी या पाटण लेण्याचा खूपच सुंदर आणि विहंगम असे दृश्य या ठिकाणावरून आपणाला पाहण्यास भेटत आहे। असा हा ऐतिहासिक ठेवा असणारा पाटणच्या लेण्याचा खजिना व वरील बाजूस पाहिले तर आपल्याला विसापूर किल्ला दिसत आहे आणि समोरच्या बाजूस पूर्व बाजूस पाटणचं लेणं पहिलं आहे। तसेच दक्षिण बाजूला म्हणजे विसापूरच्या खालच्या बाजूला 2 नंबरचं पाटणचं लेणं आहे आणि आता आपण जिथं आहे ते आहे पाटणचं 1 नंबरचं लेणं। असं या पाटण गावामध्ये खूप काही ऐतिहासिक ठेवा असणारे आपणाला या लेण्यांच्या खजिन्यात पाहण्यास भेटतो। असा या ऐतिहासिक असणाऱ्या व खूप मोठा एक वारसा लाभलेला ऐतिहासिक वारसा लाभलेल्या गावात आज आपण येऊन या ठिकाणी आपण 3 लेणी पाहिलेली आहेत। तसेच एक वॉटरफॉलच्या ठिकाणी धबधबा आहे तोही आपण पाहिलेला आहे व त्याचाही व्हिडिओ आपण बनवलेला आहे। ड्रोनच्या मार्फत आपण पहिल्यांदाच आपण आपले हे व्हिडिओ आपल्या समोर मी आणत आहे। याच्याही अगोदर आपण थोड्याफार प्रमाणात ड्रोनच्या मार्फत व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु आज खास तुमच्या आग्रहाखातर मी हा व्हिडिओ बनवलेला आहे। हे आहे पाटणचं 1 नंबरचं लेणं। अशा या पाटणच्या 1 नंबरच्या लेण्यामधून आपण आज ड्रोनच्या मार्फत हे दृश्य पाहू शकतोय आणि आता आपण आहे ते पाटणच्या 3 नंबरच्या लेण्यामध्ये। या लेण्यामध्ये येण्याचा मार्ग खूपच खडतर आहे आणि अशा या पाटणच्या लेण्यामध्ये आज आपल्याला खूप काही बाकीचे ज्या वास्तू आहेत त्याही पाहण्यास भेटलेल्या आहेत। गावामध्ये आपल्याला एक गद्देगळ तसेच खूप मोठ्या प्रमाणात विरगळीसुद्धा पाहण्यास भेटलेल्या आहेत। अशा या गावामध्ये आज आपण येऊन ही सर्व सफर केलेली आहे। त्याच्यामुळे पाटण आणि पाटणच्या आसपास किंवा आपल्या मावळ तालुक्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आपणाला लेण्यांचा खजिना पाहण्यास भेटतो। त्याच्यामुळे प्रत्येक गडप्रेमींनी किंवा शिवप्रेमींनी या ठिकाणी येऊन आपल्या या ऐतिहासिक असणाऱ्या लेण्यांच्या खजिन्यांचा नक्कीच माहिती घ्यावी व ती माहिती इतरांना शेअर करावी हीच अपेक्षा ठेवून मी आपल्यासमोर हा निरोप घेत आहे। या ठिकाणी या दृश्य पाहू शकतोय आपण, खूपच सुंदर दृश्य या ठिकाणी आपणाला पाहण्यास भेटलेली आहेत। ही पाटणची लेणी क्रमांक 1 आहे। त्या लेणीच्या आतील भागातील आपण दृश्य या ड्रोनच्या मार्फत पाहू शकतोय आणि आपला या ठिकाणी समोर एक स्तूप सुद्धा पाहण्यास भेटत आहे। हा स्तूप 1 नंबरच्या लेण्यामध्ये आहे। तसेच 3 नंबरच्या लेण्यामध्ये एक अर्धवट कोरलेला स्तूप आहे तोही आपण पाहिलेला आहे। तसेच 2 नंबरच्या लेणी हे अर्धवट कोरलेले आहे। आपण जे प्रमुख किंवा जी महत्त्वपूर्ण लेणी आहेत तीही पाहिलेली आहेत, परंतु ही अशी आडवाटेवरची व खूप लोकांना अपरिचित असणारी लेणीसुद्धा आपण करत आहे। या लेणी सिरीजमध्ये आपण खूप मोठ्या प्रमाणात मावळ भागामध्ये लेणी आपण पाहिलेली आहेत। त्याच्यातील एक भाग म्हणजे ही पाटणची लेणी आहेत। ही 1 नंबरची लेणी आहे पाटणची व आपण ही 1 नंबरची लेणी पाहून आता या गावाकडचा भाग आपण पाहणार आहे। असा सुंदर आणि सुरेख पाटणचा भाग आहे। पाटण म्हणजे आपला पाटण सातारा जिल्ह्यात या ठिकाणी आपण पाहू शकतोय। हे अतिशय सुंदर आणि व्यवस्थित असणारे ड्रोनच्या मार्फत आपण हे व्हिडिओ मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे आणि या व्हिडिओमध्ये किंवा या ड्रोनच्या मार्फत मला एक समजले की जी 3 नंबरची लेणी आहे त्याच्या बाजूला अजून खूप मोठ्या प्रमाणात लेण्या आहेत, परंतु त्या ठिकाणी जाण्याचा मार्ग खूप खडतर आणि अवघड आहे। त्याच्यामुळे आम्ही तिथपर्यंत पोहोचू शकलो नाही, परंतु पुढच्या वेळेस आम्ही त्या लेण्यांपर्यंत नक्कीच जाणार आहे आणि तो व्हिडिओ तुम्हाला मी पूर्ण दाखवणार आहे। त्याच्यामुळे हा जरी व्हिडिओ बघितला तरी त्या व्हिडिओची नक्कीच वाट बघा आणि तो सुद्धा व्हिडिओ आमचा खूप सुंदर आणि सुरेख असा होणार आहे की प्रत्येकाला तो व्हिडिओ आवडेल असा मी तो बनवलेला आहे। त्याच्यामुळे तोही तुम्ही व्हिडिओ पाहताल हीच अपेक्षा ठेवून या ठिकाणी मी हा व्हिडिओचा निरोप घेत आहे। या ठिकाणी आपण खूप बारीक सारीक गोष्टी पाहण्याचा प्रयत्न केला व एक गोष्ट जाणवली की या पाटणच्या खोऱ्यामध्ये किंवा या विसापूरच्या खोऱ्यामध्ये
खूप मोठ्या प्रमाणात लहानसहान भुयार गुहा आहेत हे निश्चितच नसून मावळ तालुक्यामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये असणारे पाटण हे छोटेसे व टुमदार गाव आहे। त्या टुमदार गावामध्ये आज आपण येऊन पूर्ण हा अभ्यास केलेला आहे व या ठिकाणी आपण आल्यानंतर गावातील वाघजाई देवी मंदिर तसेच काळूबाई मंदिर व एक महादेवाचं मंदिर आहे त्या महादेवाच्या मंदिरातील व सर्व मंदिरातील आपण जे काही फोटो काढलेले आहेत तेही तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे। त्याच्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहताल हीच अपेक्षा ठेवून मी या ठिकाणचे व्हिडिओ तुम्हाला किंवा फोटो दाखवण्याचा प्रयत्न करत आहे। या व्हिडिओमध्ये फक्त आपण ड्रोनच्या मार्फत काढलेले व्हिडिओ व या ठिकाणी आपण जे फोटो काढलेले आहेत ते मी तुम्हाला दाखवणार आहे। सविस्तर व्हिडिओ हा आपला आहेच, त्याच्यामुळे प्रत्येक मी सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे म्हणजे पाटणच्या लेणी 1, पाटणच्या लेणी 2 आणि पाटणच्या लेणी 3 तसेच गावातील जे भुयार आहे त्याचाही व्हिडिओ मी सेपरेट बनवलेला आहे। तसेच पाटण गाव आणि अन्य महत्त्वपूर्ण ठिकाणी असा एक वेगळा व्हिडिओ बनवलेला आहे, तोही तुम्ही नक्कीच पाहताल हीच अपेक्षा ठेवून मी हा व्हिडिओ थांबवत आहे। भेटू आपण पुन्हा अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये। तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र। पाहत राहा आपला जय ॲडव्हेंचर्स हा यूट्यूब चॅनल। या चॅनलवर आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात लेणी, मंदिरे, किल्ले, गडकोट, गडी, वाडे, तलाव, धबधबे, वॉटरफॉल असे खूप काही वास्तू आपण पाहू शकतो। त्याच्यामुळे आपला हा जय ॲडव्हेंचर चॅनल नक्की सबस्क्राईब करा व आपल्या मित्रपरिवारांना हा आवर्जून शेअर करा। त्याच्यामुळे आम्हाला एक नवीन व्हिडिओ बनवण्याची एक नवप्रेरणा भेटते व असेच आम्ही नवनवीन व्हिडिओ बनवतो। त्याच्यामुळे आपला हा चॅनल आम्हाला प्रेरणा मिळते व आपण पाहू शकतो हे फोटोच्या मार्फत या ठिकाणचे दृश्य खूपच सुंदर असणारा आपला हा विसापूर किल्ला व विसापूरच्या या पोटामध्ये असणाऱ्या या पाटण गावातील 3 लेणी आपण पाहिलेल्या आहेत। तसेच येणाऱ्या काळामध्ये आपण लोहगडच्या पायथ्याला असणारे एक जैन किंवा बौद्धकालीन लेणं आहे तेही आपण पाहणार आहे। त्याच्यामुळे त्याचाही व्हिडिओ आपण नक्कीच पाहताल व अजून आपणाला या लोणावळ्याच्या भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात लेणी करायच्या आहेत, जसे कांबरेची लेणी आहे, कलहटची लेणी आहे, उकसान, पाले अशा एक ना अनेक, येलघोळ तिकोनाच्या पायथ्याला एक लेणं आहे तेही आपण करणार आहे। त्याच्यामुळे आपला हा चॅनल तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करताल व गडकोटाचा तर आपल्याकडे खूप मोठ्या प्रमाणात खजिनाचा आहे बोलू शकतो आपण, कारण एवढे आपण गडकोट आजपर्यंत केलेले आहेत आणि आपण गडकोटांचे हे व्हिडिओ आपण आपल्या जय ॲडव्हेंचरच्या मार्फत तुम्हा सर्वांपर्यंत आणण्याचा मी नक्कीच प्रयत्न करणार आहे। महाराष्ट्रातील भारतातील सर्व किल्ले मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे। त्याच्यामुळे आपल्या या चॅनलला नक्कीच सपोर्ट करा व आपल्या या मित्रपरिवारांना, नातेवाईकांना हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच पाठवा। त्याच्यामुळे आम्हाला नवप्रेरणा भेटते। धन्यवाद। जय हिंद, जय महाराष्ट्र। पाहत राहा आपला जय ॲडव्हेंचर्स व पाटण या गावामध्ये आल्यानंतर आपण या ठिकाणची सर्व ऐतिहासिक वास्तू, लेणी, मंदिरे, गद्देगळ, वीरगळ